नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोरा एपिसोडमध्ये मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आज मी, बाबू आणि पूनम, काका, काकी आणि नाना असे सगळे जाणार आहोत गणपतीपुळ्याला. आता सकाळचे 7:30-8 वाजता आहेत. गेल्या बऱ्याच दिवसापासून प्लॅनिंग चालू होतं गणपतीपुळ्याला जायचं, पण दरवेळेला मी ट्रेनने यायचो, त्यामुळे तो व्हायचा नाही. आणि यावेळी येताना गाडी आणली, त्यामुळे पूनम आणि बाबूंनी तो प्लॅन केला आहे. तर आता आम्ही चाललो आहेत गणपतीपुळ्याला. आता बघू किती वेळ लागतो आहे आणि प्रवासात किती मजा येते. आज आपल्याकडे नवीन मेंबर आहेत प्रवासातले. दरवेळेला याआधी सविता आणि बबलू वगैरे होते. आज त्यांना मिस करतो आहे, सविता आणि बबलूला. तर आज आपल्यासोबत आहेत स्पेशल मेंबर म्हणजे नाना आहेत. त्यामुळे प्रवासात मजा येणार आहे अजून. ते बघा, ते येत आहेत आता. आणि पूनम पण आता येते तिथून. तर आता आपण निघतो आहे गणपतीपुळ्याला. चला. चालू किती राप्यार काय इलय पुलार का चलाक नको म्हणजे शाळेत सुट्टी की काय? नाही रजा काढून राहिलो आयो आज. आम्ही जायचं सगळ्यांका घेत होता होय की नाही. सगळी जातो आडा दाखवू लागली म्हणून तुमका विचारला. म्हणजे पुष्प स्वतःहून नाही ला नाही येत नाही म्हणून गाडी लागतात. थांब रे, थांब. सेल्फी काढू. काढतात तांगणाची. पुढे ये. लवकर लवकर येतात तर यावा पटापट. आता मास्क काढा, मास्क पण बघत नाही आता. पान खाणाऱ्यांका विशेष सूचना. पान खाणाऱ्यांका पान खाणाऱ्यांका पान पान खायचं खाणाऱ्यांका असतात तर गाडी थांबवणार मी. होय होय ते बघा, ते बघा. सो मेन काकांका नाही तेव्हा आबा- बसले. ताक, ताक, थूक, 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 थूक. आधी खाऊन घ्या तुका नाही घ्या आधी काय तर खाऊन घ्यावा. प्रतिभा खय बसव नाही तर डिकीत बसा तुम्ही. तर ते ह्या तर पाठीत काच काय आणि एक भांडा दे काच मी बंदच ठेवणार आहे. काच खाली येणारच नाही यार. ते वाटी रो होय चल इथे सोच हे तिकीट टाक ह्या का टाकतो ते ह्या डिकीट टाकतो. हा एका डिकीत तुमचं काय तर तुम्ही हे डिकीत जातो. चला चला तुम्ही कोण नाही बाकी बरा. पप्पा पुढे बसतात रे. पुढे बसत तो बघा बसला तुमच्या पाठी या. गणपती बाप्पा मोरया. कोणाक उलटी सारखा वाटला 10 मिनिटं माका आधीच सांगायचं. नाही तर थांबव कशाला डायरेक्ट खाली गाडी. झाली करायच्या कोणासारखे झाली. काय झालं नाना, काय घालून येणार ते? सुरवार साजरो त्याच्यावर तो या रे जॅकेट जॅकेट अरे मी रात्री 11:30 जागा इस्त्री करीत होतो. मग असे काही असते. अरे इस्त्री करू का अचानक ठरवलेलं आहे सगळ्या बरं अचानक ठरलं मग आमच्याकडे पंप कुळकुळा म्हणजे मग आम्ही तुमका अशी चाललेली होय ना. नाही तर बघ हे कशा का स्पॉन्सर पण घ्या. काय जाय. काय जाय. बिस्किट पुढे 2 घेऊच. काय नको काय कसे कसं ते कोणा चाय आणलं धर्मातात ना मग ती आणायची तरी. किती तास लागतो 4 तास. गुगल मॅपवर 4 तास दाखवतो आता. ते मेले दाखवत त्यांचा खरा दोन नको. आम्ही शॉर्टकट वाटेन गेलो ना. आंबेरी पुलावरनच गेलो. आंबेरी पुलावर आंबेरी पुलावर 4 तास दाखवतो. चला गाडी व्यवस्थित गाडी व्यवस्थित. सगळं कसं दर्शन शांततेत करून यायचं. काकांना वाट माहिती हो. काकाच की आता ड्रायव्हर पुढे गाडी काका चालू. जातो आंबेरी पुलावर मग रस्तो दाखवा. आता माका नाही माहिती बाबा हे गेले काय तू बघ पुढे बस. माका वाटलं रस्तो माहिती आहे तुमका. माका माहित नाही हा बाबा. तू कसा होते नका मी नाही खात. नकाशा बंद. होय मग नाश्ता कोण नाना स्पॉन्सर करतात ती. ना मला तुमका आता पैसे काय 2 रुपये आहेत माहिती म्हणलं नाही तो म्हणलं पूर्व हा ना माझं हा म्हटलं मी नंतर का कसलो ते नव्हतं. नागडो तो सचिन पिळगावकर तोच नशीब लवकर आधी फेडतं. नाहीतर मोठं झाल्यावर कसं पाहिजे होय ना नंदन. अरे? त्याचा सचिन पिळगावकर सारखा झाला. सारख्या झाला असता दरवाजा टावेला अडका. आम्ही काय केला माहितीया, ह्या मतला मग तिघा माणसांका खै घेत नाही. या बाजूने मी प्लॅनिंग केलं तिघांका घेऊन जाऊया. पिंक्या होता पण त्याचा नुसता रडायला लागला. काय ते कधी त्या मागच्या वेळी चांगलाही तेव्हा तसंच केलं ते. आजचं जेव्हा सोडून उद्या येतात ना मला 10 माणसं तरी चढलं असते चान्सच होतो रे. घेऊ उद्या चाललो मुंबई. उद्या मुंबई. आजचा सोडून जर उद्या जावं म्हणतात ना तर 10 माणसाला मला 5,000 रुपये जमा केलं असतं. त्याच्या मास्तरांका सांगायचा लागला माका. काय सांगितलं. मग बिन सांगायला बिन हानू का होतं मग व्हिडिओ बघले नाही असता बघितले डायरेक्ट नाही असता.
होय ना रे मग दुसऱ्या दिवशी कांदा तू डुकर गेलो डुक्कर हो. खाय. काय होय? कुत्रो तू आपण डुकर गेलो होय होय कुत्रो गेलो या पाठसून त्याच्यापासून कुठं गेलो होय डुकर बघले मी कया गेलो चवाळ्या तो पप्पांना काय दिसत होय रे हो तो कुत्रो धावताचा त्याच्या पुढे पुढे डुक्करा डुक्कर आहे. तू काय बघतो ड्रायव्हर कोण तो सोनकी असं बघले मी थांब तो बघ मी आला होतो आधी अरे हकडनं इलो तू अरे बघितलं? हक्कांना कुत्र्याच्या पाठसून गेलो मी तुमचं बघितलंय. लक्ष काय तर त्यांच्यावर विश्वास नाही रे यांच्या डोळ्यात काय एवढा दिसत आता- काय बाबा त्यांका बारीक दिसता मग. त्यांका मोठ नुसता मोठा चांगला दिसता. पप्पा का रे तो हळीवर इलो असं गावणार होतो बरोबर म्हणजे तुका नवस तसंच असं वाटतं सांगत नाही ए सांगत नाही तो ऐसूनच सुरुवात करतं हा ऐसूनच काढूया की यार जेवढापर्यंत जायचं गत असं काय नवस नाही बोलले नाही बोललेला आम्ही गेलेलो तेव्हा होय हो नंदन का नागडो अनुची म्हणून ब्रिज भारी वाटतं हे आता या ब्रिजवर बरेचशी शूटिंग झालेली आहे. माहित आहे तुमका हकडनं घेताना आपण हकडचो घ्या आम्ही स्वतः बांधा जी मी बाय पाठी बसते ना चिरत्याची कसा माकाऊ नाही चला पूनम सेट काय तो पूनम सेटने नवीन बॅग घेतलेली आहे मग पैसे पण भरून भरून आणलेले आहेत आवडतो हो अरे बसा काय आहे? बसा काय हा ना बसा काय चल चल पुण्यात काय टेन्शन केली काय हा? टेन्शन येईल काय पुन्हा एक टेन्शन पुष्पाचा पुष्पाचा काही बिल भरूचा टेन्शन येईल पुष्पाचा येईल पुष्पा म्हणत असताना पुणगी आपलं गेला फिराक चिराग. हे माझ्यावर सांगा, माझा वे मराठ काय काय माहिती. पुष्पा सांगलेला होता काय सांगा सांगलेला म्हणजे तू घेऊन यायचा आता काय बाजारून आणू की प्रत्येकात चालला रे बाबा चालला रे बाबा मग नाना गप गप कशात हो बिल तुम्ही नाही भरणार आज बिल भरणार नाना आहे काही बघ. विचारत नाही ना पडले तुमका काढला तुम्ही भरतास की या बाबूचा आणि माझा पप्पा झोपली काय काय बघतात काय ते पप्पा झोपली कोणाक पाठवतो कोणाक पण याचा धांबरी मैत्रिणी शेवटचा चल. त्या दिवशी 2 ए. वेळा जाऊन फसफसला त्याचा तर रवान दे आता तू घे खाऊ घे मैत्रीण रवान दिली सकाळी सकाळी काय काम धंदे नाही मैत्रिणी टाकीत नाही स्टेटस का टाकतो मी आता. तुमच्या नादाक लागा मारेक घालचे माका त्या दिवशी घातलंच तेवढं पुरे गेलास मरण खाते नष्ट तू फोटो काढी भाजली कसे बादली ती गो खा खा तूच पैसे देणार लास्ट किती बरा होता बहीण मग बिल भरणारच तो आता काय काय हो करीत गेला तिकड काका कटिंग द्या कसली कटिंग कटिंग चहाची कटिंग मूर्ख गेल्या तोंडात माझ्या बाबू उडाल त्याकडे डाळ वाट डाळ हे बाकी काय पण बादली मग आवडली म्हणजे तू पण असे बादले घे आम्ही तुमच्याकडे जेव घेत आम्ही येतो तेव्हा बरं बादलेत ना डाळ दे त्यांका विचारूची आता लागत सांबार. समजून घेतलं असती सांबारा दे नानांका वडा पाव नान घ्यावा कटिंग द्या हा. किती आले माका नको चहा दिली तुका माका नको तू अरे माका हवी तर आधी द्या कटिंग बसा बसा देते एक दे त्यांचं
गाडी नंद पाव देवा एक. तू जेवणार ना? तू जेवणार ना? नको बस माझा बाबा एवढं नाश्ता. बरोबर आहे, जेवण मिळाले किंवा न मिळाले पुढे तो पुण्या नाही दिला तरी झालं. मिळाला तर पर्यंत खाऊन घ्यायचं. आयडी हीच बरोबर आहे तुझी. 4 तास लागणार जाव. भूक लागणार नाही. बघ मागे बसा नसतात. मग माझ्या हातपाय चलत असतात. पोटात गेला काय शूटिंग कर हे कॅमेरा माझ्याकडे हा, याच्या मेल्याच्या पोटात गेला काय आता मग काढा थांबते हॅलो. फोन येत. नाही नाही बोलू ना. चला तर नाश्ता बिष्टा आमचं करून झालेलो हा. पोट भरला ना रे? ते आणखी हवं का? भरला. 4 पाव खाल्या. हो मी अजिबात नाही, मी 2च पाव खाल्ले. चला आता पुढे जाऊया, पुढच्या प्रवासात निघूया. गिरवली काय रे? ही तंबाखू बिंबाखू खाणारी कळत ती, पान खाणारी. पान खाणारी मेन कळत ती खरी काहीतरी घरी एकच घेतला आवड खालोय ना म्हणजे खायचा होता. आम्ही तुका सांगलेलं की आज म्हणतात तुम्ही खायचा, मी फक्त बघू कर. तू मागे बसतो. मी पुढे बसतोय, पप्पांना पाठी बसतो. हा बाबू उघडत जाईल. खाला मी उघड जाईल ना. Direct काम नाही की. अरे भय बराच सगळ्यांनी की सगळे भारी ते माझा पाठीत बसा भारी आहे सगळ्या. आता मी तुला सांगतो. भावजिंका आणतस तर. भावा जिंका नको तू चल भावाची असेल तर यावेळी मजा अरे नाही. तुम्ही 2 जण बसला असतास मागे. ते काय बोलणारी नाही तरी ते गप राहणार तुमचा बघित राहणार तेव्हा माझे आता गाडी पाठी घेऊ गई ना रे. कशा पुढे आहे वाट. पाठी हो पुढसून जाऊचा. चल तास बोलतो. नेमकं काय माहित नाही रे. तसं नाही रे. मी त्या ह्याकडनं माहिती आपण मुठाट पासून जाऊ. थांबा मी नकाशा लावतोय. तुमच्या बरोबर रवान उपयोग नाही. तुझा फोन बंद कर नाही तर तो स्विच ऑफ करणार मी आता. नकाशा लावते काय मध्ये मग तू बघत. आता बोल. चल रे तू चल. स्पीकरवर टाक. स्पीकरवर बोल. तुम्ही खा हे थांबा आवाज न करू नका. चालू आहे फोन चालू आहे. हॅलो आवाज येत नाही. हॅलो चल तू. आणि जर उद्या जाऊन खोयाक केलं थंड आता पिस्तलं आणि परत शाळेत गेलंस ना तर तू करायचं ना तसंच नेम बेसवणार आम्ही. चला तर आता चाललो आम्ही. पूल क्रॉस केलं की आपण रत्नागिरीत ना. राजा आता रत्नागिरीत का? नंदन काय सोडूया काय रे? या बाजून मार्गाने गाडी घेऊन नाही. ह्या बाजून कसं आंबेरी पूल झालो. पुणग्या काय सांगता माका असं त्याचं इलो आधी खयचं पुणग्या पूल. आंबेरी पूल झालो मगाशी. पाव मोठे होते रे. ऍक्शन पण बरोबर पाव ऍक्शन करतो. माहिती वाटलं का जेव्हा नाही आपली बाटली काय रे? आणलं ती बाटली काय टाकलं? खूप प्रॉब्लेम आहे. बाटली आहे. सरळ चालतो ना माहिती आहे ना तरी तुका. नाही तर खकडे तरी नेशी आणि फिरवशी कैसे तरी. कोरोनाच्या याच्यात त्यांनी किती वेळा गाडी आणलेली आहे मुंबईतून. ना कडचं माहित नाही नवीनच जातो. नकाशा असल्यावर कळव जाऊ करता. हो का लावलेलो हो बघा. कसा काय चालणार? तर चला तसं चालता. आपण जसे चालणार तसे तो चालता पुढे तो. उगाच नाही तो हे. जी का आपली गाडी काय आता ही आपली गाडी आहे. होय ना. हा आता होय काय तर लागला. गाणं चालू. भारी होतं. पुणग्या झोपलं की का?
गुड मॉर्निंग पुण्या. गुड मॉर्निंग तुझे गुड मॉर्निंग सकाळचं म्हणतात आता दुपारच्या नाही म्हणत. मग अजून 12 काय वाजले हो. भारी वाटतं रे. समुद्र बघ. हो पण घे दमटान बसलंय ना रे फक्त. मग मी झोपलेलो छे. आम्ही डोळे फोडून गाडी दिसत ना चालवतो. का स्पेशल सीट दिलेली आहे तुका. खय गेलास गे पण काय सांगान गेलं घराकडे. कधी गेली? दादी आता 10 वर्ष 10 वर्ष होती. 10 वर्षाच्या आधी कसं कोणाबरोबर? सगळे शाळेतले बाई होते होय ना गे. ते रात्री 1 वाजता येईली आमका सांगल्यान मीटिंग का जाऊचा. आणि फिरायला गेलेली. भारी आहे. दादी पुणग्यासारखा केलं ते. हा पुणग्याचा असाच. आम्ही काय बी फिरा तर असं काय त्या दडाकुकीचे खेळ नसतात. धडा. काय घ्यायला सांगतात. गळी संपले गो भेणीच खाले. तुमका वय होते की? लहान पोरग्यान तुम्ही पान खायचा फक्त. पान नाही काय काही खाणार तुका पण आहे काय. अरे मग थांबायचा. थांबवा 5 मिनिटं गाडी. पुणग्याक कसा वाटतं मग मागे? मस्तच वाटतं भारी होय. एक झोपा होईल काढलं. सेपरेट रूम आला तुझी तरी. तुझी नाही ती मी खास. स्वामी समर्थ मंदिर. उलटा भारी पोरच भारी आहे. येऊन पास घे जरा. ते हाता करून. ते हाता करून. तो मेला लाज. उलट बसलो. कार्टूनच वाटतं याच्या याचीच भावना गेलो. अरे ते काय काय लोकांचे कमेंट येतात. अरे मुकेश पैसेच काढायला मागे सांगायचं त्यांका जरा दाखव रे आज. त्यांका जरा दाखव आज मी पैसे कसे काढतोय ते. माझ्याकडे गुगल पे आहे. गुगल पे दाखव ना गार्ड बिर्ड असं जरा काढताना असे हॉटेल मध्ये. असं काय नाही. हा शर्ट ना धुवून ठेवलेला होता या त्याच्यात 1 रुपये गाव. घेऊन दिला. काय बघ 1 रुपये घेऊन येले ना. याला काय नको मग. कशा काय वे पुणगी असताना काय कोणाची गरज आहे. मग आता इथं थई येणार गणपती वेळा जिनू काय करता तो बघ. नाही नाही विनू बरं करते टकोऱ्याचा वडापाव आपण दे. मी ड्रायव्हर आहे बाबा. आमका पण दिला. नाही तुका तो ते मी खालाय 2 वडापाव काल याने आणून दिले. जीवा काय करायचा गावचा नाही ना पण वडापाव खरोखरच चांगलो. चांगलं होतं भारीच वडा. कधी तो अशी खरोखर येते मे महिन्यात. हो नानांवर आहे. हो नानू हा? काय हो तुम्ही नेणार आहात काय मे गणपती महिन्यात? बी. मे महिन्यात नेणार आहात? हो. तुमच्या बरोबर स्पॉन्सर आहात तुम्ही? हो. हा गजबा दे विकतो गजबाई मग जेवणाचा आमका काय? कार्यक्रम काय मेन आमका ता हे आवरी होय ना पुणगे जेवणाचा मेन तुमचा गजबादी भारी पडत पण. हा गाडा पिटीने भात तिथे शे, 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 शे. तसला नाही. पहा कसे पिट्टीने भात कामी करत. नेऊन तरी बघा. हो समान झाले 2 अडीचशे 300 खायचे. किती 2 अडीचशे हो एकट्यान, एकटे आहे ना. पुणग्याक माहिती आहे काय करत होता. पुणग्या याला मालवण आता मग मालवणात जाऊया हो, मालवण. मालवणला जाऊया. माशाचा जवान पापलेट सुरमई. हा पापलेट नाही सरंगा पाहिजे. सरंगाला हात पाठवलाय तर नाही सर सरंगोण मग काय हवंय. सुरमई आमका नको सर काय तू दिसत कोण नेणार नाही आपण? तुका नाही नेऊचा याचा काहीतरी भारी. तुका वांड्यावर पुष्पा बरोबर पुष्पा असता पुष्पा का नेणार तुका वांडर राखा. हा शाळा नसतली ना तेव्हा. कशा महान मग तुका यायचं असतं ना पण. माका काय म्हणता पुणगे कैता मिरवांदे. हा. माका मिरवा
आवाजात नव्हता. तुम्ही बघता या कॅशियर म्हणजे याच येता एकाच काय काय पुष्पा कॅशर नाही पुष्पा इला ना पुष्पा तो तुमका 2000 रुपये दिले ना 2000 हे तुमका काढो मिळतं ना हॉटेलात मुश्किल पुष्पा इला हो पुष्पन मनार घेतल्यानंतर आमका अख्खे फुकट सगळं आणू झाला आमका काही 1 रुपया सुद्धा काढून देऊचा नाही खिशातलो मुनगेर काय नाही हा. नाही माही जाय नु गाव याची रे तू. पुष्पा तुमच्या दादा रुपया नाही मारीत माही जाय पुष्पा मी सांगायला ठेवणार आता. बिचारा आता कलमात 2 दिवस राखता मी आज उद्या जर जायचं असतं ना सगळ्यांची अगोदर आम्ही सांगतो ना तर आमका पैसे मिळाले बँकेत सकाळून आणून दिले 500 रुपये जावचं ठरत जात नाही आणि 10 माठ चढलं असतं किंवा आज माझी जवळच गिरायक यायची होती माका बोलवला होता त्यांनी सांगले ते म्हणा ह्या मागा रात्री 9:30 वाजता फोन करता त्याच्यानंतर 10 वाजले सगळी लेट करंट नाही नाही होय, लेट होय. करेन कसा पण अचानक ठरल्यामुळे यांचं बघ अरे ही पॅन्ट झाड त्या शर्ट झाड हकडेच्या पाकिटात बघ तकडेच्या बॅगेत बघ ह्या किशात 1 रुपये घालू बस गणपती म्हणत शाबास चल. तेव्हा तुम्ही सांगलेलेच काय काय माहिती. मोदीच्या काळात नाही गाडी बिडी मग हे नाही जात मेने मेने दाखवलं ते का बघलं मेनेन म्हणजे आमच्या घराकडे तो माणूस आहे रत्नागिरी गे पण मेना म्हणजे मेन्यान म्हणजे डोळी रे डोळी हा. पाण्यात ते आमच्याकडे आहे ती घराकडे होय होय मोठी ती काढू कोई एकदा आमच्या घराकडे तो भट हल्ली कोणाची वरात काढतो ओके बसूया त्याच्यात पुणगे माही जाय तू. यायचं असा मस्त आरामशीर अशी गणपती समुद्र किनाऱ्याकडे त्यांना ताव नाही माहिती अजून पिक्चर बघितलाच नाही तर ना तो सचिन पिळगावरचा तू माका पिक्चर सांगा पिक्चर टीव्हीच्या पुढ्यात असतास इतको वेळ ते काय इकडेचा बघितलं? बघता हा? सकाळ सकाळ जे आता टीव्हीच्या पुढे झोपासाठी जातात काही गेलं ते एका झोपला मागा झोप येतात बिलू. थांबून विचारायचं का होय, होय. हे चढताच तुम्ही आता माड थांबूया म्हणजे दुपारच्या जेवणाची सोय होय. हो हो 15 माठ चढते चल चल हे मार्क एवढी विचारू का होता गाडीवर पाठी लावू काय माड चढायची असेल सांगा नाना आहेत आमच्याकडे हक्कंबो होईल हात काम ओके बाजूक नाही आपण ते वरून जाऊ हात कांबू पुणगेच्या घाटी चढलास की वर लागतं तो जाताना जाऊ का जाताना त्यांनी जाऊ का तो हात कांबे कसे त्यांनी जाऊ तर हो मुखीने जातो तिन्ही खायचा उलटा मॅप वेगळं हा माका त्यांनी जाऊचा तुका सगळी जण तुझी आठवण तुझी पहिली चौघ्याची आठवण काढता सुरुवातीक तुका नाव घेतलेला होय हॉटेलला तुझ्या मैत्रिणीचा तरी हॉटेल स्पॉन्सर करता हा स्पॉन्सर कर काहीतरी हॉटेल तरी कर येव सांगत काय या कर म्हणून थंयच त्याचं हॉटेल आहे गणपतीपुळ्यात थंय गेलंच ना देवळाच्या थंय त्याचं हॉटेल आहे हा हा तुझं नाव सांगा तुझं नाव सांगा का माझं नाव सांग डायरेक्ट बाहेर काढतील त्याला खोतकाकी म्हणून सांग खोतकाकी काकी हो ना त्याचं नाव काय बाबा बराचा या वेळेला बरा ठरवला गो रात नाही सांगता अरे गो रात्री त्या त्या दिवशी प्लॅनिंग तुका कशीच असतं गो रात्री ठरवल्यानी 9:30 जागा नसते तर टप्पास तरी बसला असते अरे तिकीट जागा होती तुझ्यासाठी स्पेशल तुम्ही डिकीत बसलाय बसूया गेला काय हॅलो गेला गेला ह्या टिकीतना बाहेर काढला गुडू काढला आता गेला तर येऊन पोचला पण पण घे काय पण म्हणणार जाऊन द्या तू कॅमेऱ्यात जायचं तिकडे मला माझी वाट लागली काय बोल रे नको तुझ्या समोर काय आता विचार करून बोलायला लागतं आता नाही नाही चल बाय गो गाडी येत ना ह्या गाडीत ना चल रेकॉर्ड केलंच आहे का केलं पण नको टाकवा तर थांब तू आधी तर मित्रांनो फायनली कातवानापासून कुणकेश्वरच्या जत्रेपासून हरवलेली बाबूची मैत्रीण हाय गणपती पुळ्यात गावलेली आहे गणपती पुळ्यात म्हणजे बघा योगायोग भारी आहे